माय डिअर मेल्या पावसात अरे गणपतीचे दिवस असत हे चाकरमाने इलियत मुंबईसून गावात आणि काय ती आहे ती नुसती पिरपीर लावून बसलंस. अरे त्या मुंबईकरांका काहीतरी बाहेर गुतूर पडाक दी. तो वैलेचो बबनो तर सांगा होतो त्यांनी बॉसाक अक्षरशः नाही ते गाडी घातल्यानं रजा गावासाठी आणि तू ह्यो सो रिपरिप पिरपीर लावून बसलंस तर तो बबनो कसो फिरतलो चार घरा, कसो फिरतलो चार गणपती तूच सांग बघिया माका. आणि तो वैलेचो संतो तो बापरे त्यांनी तर कहरच केल्यान. त्याच्या तर हौशी गावच्या देवळात जाऊन नारळ ठेवल्यान, पाऊल लावल्यान माहिती तुका आणि सांगितल्यान जर ह्या वर्षी गणपतीक सुट्टेक माझं संतो नाही येलो तर त्या बॉसाचा वाटोळा होऊन जाऊन दे. काय दिल्यान त्या बॉसान त्याला सुट्टी दिल्यान ना. आणि उपयोग काय त्याचो येऊन हैसर घरात बसान रवलो कित्या तर म्हणे पाऊस पडता. काय ह्या पावसापुढे करतलं बाबा. आता तरी जा जरा त्या चाकरमान्यांका चार घरा फिरान दे, जरा कोकणात फिरान गणपती कसे असतं ते बघून दे ना. हां तुमका काय वाटता कंटाळू येलो ना पावसाचो. शी बाय.